पिंपळवंडी येथील ग्रामदैवत पिंपळेश्वर यात्रा उत्सवानिमित्त कुस्त्यांच्या आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्त्यांच्या आखाड्यात राहुल फुलमाळी याने पुन्हा एकदा बाजी मारली. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार शरददादा सोनणे, जिल्हा परिषदेचे गटनेते शरद लेंडे, पोलीस निरीक्षक TY मुजावरसाहेब, तालुका प्रमुख माऊली खंडागळे, संभाजी तांबे, मंगेशांना काकडे, पिंपळेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व विघ्नहरचे संचालक बाळासाहेब काकडे, शरदान्ना चौधरी, गणेशभाऊ कवडे, मारुती वायाळ, काळू शेळकंदे, नेताजीदादा डोके, बाळासाहेब काकडे, श्याम माळे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. श्री पिंपळेश्वर भगवान यांच्या यात्रेनिमित्त उपस्थित सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य श्री शरदराव लेंडे पाटील, त्याचप्रमाणे पिंपळवंडीचे ग्रामपंचायत सदस्य श्री काकडे पाटील, सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे सदस्य, आरेफाटा पोष्टी हद्दीतील पिंपळवंडी गावातील युवा तरुणांनी मागील एक वर्षामध्ये दररोज पोलिसांनी जे योजना राबवल्या त्यामध्ये रात्रग्रस्त असो किंवा रात्रीच्या वेळी पोलिसांना कोणत्याही कामामध्ये मदत असो ही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. मागच्या वर्षी जो गणेशोत्सव झाला त्यामध्ये काकडपटाच्या मंडळाने सर्व पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करून पोलीस डिपार्टमेंटला मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि रात्रग्रस्तमध्ये ग्रामसुरक्षा दलामध्ये पिंपळवंडी गाव कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये एक नंबरने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि त्याचं सर्व श्रेय पिंपळवंडीच्या ग्रामस्थांना इथल्या नवीन तरुणांना जातो. तरुणांनी वेळोवेळी दिलेले मार्गदर्शन मनापासून आत्मसात केलेलं आहे आणि सर्व पिंपळवंडीतील ग्रामस्थांना आणि सर्व यात्रेचे पदाधिकारी, यात्रा कमिटीचे सदस्य सर्वांना पुन्हा एकदा या यात्रेनिमित्त आरेफाटा पोलीस स्टेशनतर्फे मनापासून शुभेच्छा. जय जय. पुरातनाने प्रसिद्धीस पावलेला देवस्थान श्री पिंपळेश्वर भगवान श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आपण सगळ्या सोमवारी या ठिकाणी परंपरेप्रमाणे कुस्त्यांचा भव्य असा जंगी आखाडा भरत असतो आणि आज या शेवटच्या सोमवारी होत असलेल्या या कुस्त्यांच्या आखाड्यासाठी अनेक कुस्तीप्रेमी अनेक मान्यवर या ठिकाणी भेटी देत असतात. त्याचा परिपाक म्हणून आपल्या आरेफाटा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी TY मुजावरसाहेब, त्यांची सगळी टीम या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा या परिसरामध्ये शांतता नांदावी, इथले सण उत्सव सगळे शांततेत पार पडावेत आणि सौहार्द राहावं अशा प्रकारची एक संकल्पना मांडली. पोलीस पाटील असतील, त्याचप्रमाणे आपलं तरुणांचं गस्ती पथक असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी नदी स्वच्छता प्रकल्प असेल, बाकीचे वृक्षारोपण असेल, अशा अनेक सामाजिक उपक्रमांना त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारची प्रसिद्धी दिली. तरुणांना विश्वासात घेतलं, त्यांना कार्यक्रम केलं आणि त्या अनुषंगानं आज मुजावर साहेबांनी सगळा पोलीस स्टाफ या ठिकाणी दर्शनाच्या निमित्तानं आला आणि आमच्या आखाड्याला त्यांनी भेट दिली. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून अधिक स्वागत करतो. परंपरेप्रमाणे इथल्या या पंचक्रोश इथले सगळे जे कुस्तीप्रेमी आहेत ते आवर्जून या आखाड्याला उपस्थिती दाखवतात. आखाड्याचं खरं तर स्वरूप हळूहळू बदलत चाललंय, परंतु त्याच्यामध्ये विविधता आणायची, प्रेक्षकांची सुद्धा व्यवस्थित सोय झाली पाहिजे अशा प्रकारच्या सुविधाही त्या निर्माण करून देतात. अलीकडच्या कालखंडामध्ये वंजी गटाच्या कुस्त्या, त्याच्याबरोबर आमच्या मुलींच्या सुद्धा कुस्त्या या ठिकाणी आता आयोजित केल्या जातात. आळ्याच्या आपला त्या ठिकाणचं जे संकुल आहे मंडळांचं, तिथे आता काही पहिलवान तयार होतात आणि आमचे सॅनिटेरर हे सुद्धा या ठिकाणी त्यांच्या तोंडी तोंडाचं या कुस्ती क्षेत्राला त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं या ठिकाणी हे कुस्तीगीर तयार करतात. आज मला अभिमानानं सांगितलं पाहिजे की अलीकडच्या कालखंडामध्ये श्री पिंपळेश्वर देवस्थान ट्रस्ट त्यांचे अध्यक्ष त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मनावर घेतलं आणि थोडस जागा विपुल आहे, परंतु ओघड ओघड अशा प्रकारचं स्वरूप या परिसराला होतं, परंतु बागमतीच्या बाकीची स्वच्छता आणि इतर अनेक काही संकल्पना आहेत त्या प्रत्यक्षात आणलेल्या आपल्याला राबवलेल्या दिसतात. अजूनही खूप काही लाखो रुपयाची कामं या सगळ्या मंडळींच्या मनामध्ये आहेत आणि
उद्याच्या भविष्यामध्ये ती सुद्धा पूर्णत्वाकडे जाणार आहे. मी पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या उपस्थितांना या श्रावणी सोमवारच्या शेवटच्या सोमवारी पुस्तकाच्या आखाड्याच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. आपण आपल्या हातामध्ये पायामध्ये काही वस्तू असतील, गंडा राखी तोडा वगैरे, तर आपण कृपया तो काढून ठेवायचा आहे. श्रद्धा अशोक जाधव, न्यूज रिपोर्टर विराज चाळक, आज 24 तास, पिंपळवंटी. विविध क्षेत्रातील नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.